नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सोयाबीनवरील चक्री भुंग्याबाबत माहिती घेणार आहोत. चक्री भुंगा प्रामुख्याने सोयाबीनच्या फुलाच्या अवस्थेत किंवा जुलै किंवा ऑगस्ट या महिन्यात जास्त आढळतो. आता आपण बघणार आहोत की चक्री भुंग्याची लक्षणे कशी ओळखायची. चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव झाल्यानंतर झाडाची पाने वाळायला लागतात व देठाकडील बाजूस 2 ठिकाणी गोलाकार कट केलेला असतो. यावरून चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव झाला आहे असे समजते. 2 कट केलेल्या भागाच्या वरील पानास अन्न पुरवठा न झाल्याने त्यावरील भाग सुकून वाळतो. त्यानंतर हा भुंगा देठावर केलेल्या छिद्रात अळ्यांची अंडी सोडतो व थोड्या दिवसानंतर त्या अंड्यातून अळी बाहेर पडून ती खोड पोखरत जाते. त्यामुळे शेंगा लागायच्या वेळेस झाड पूर्णपणे वाळून जाते. चक्री भुंग्याची पूर्ण विकसित अळी 2 सेंटीमीटर लांब असते व पिवळ्या रंगाची असून त्या अळीला पाय नसतात. या अळीचा प्रादुर्भाव प्रामुख्याने जुलैचा शेवटचा आठवडा ते 15 ऑगस्टपर्यंत असतो, परंतु चक्री भुंग्याचा भुंगा हा ऑक्टोबरपर्यंत दिसून येतो. आपण चक्री भुंग्याचे नियंत्रण कसे करायचे ते बघूयात. जेथे चक्री भुंगा या किडीचा प्रादुर्भाव नेहमी आढळतो अशा ठिकाणी पेरणीच्या वेळेस फोरेट 10% दाणेदार 10 किलो प्रति हेक्टर जमिनीत ओल असताना टाकावे. चक्री भुंग्याच्या प्रादुर्भावामुळे कीडग्रस्त फांद्या किंवा पाने वाळतात. अशी कीडग्रस्त झाडे, पाने, फांद्या यांचा आतील भाग किडीसह नायनाट करावा. या पद्धतीचा 15 दिवसातून जर 2दा अवलंब केला तर चक्री भुंगा या किडीमुळे होणाऱ्या नुकसानीचे प्रमाण आपल्याला बरेच कमी करता येईल. भुंग्याच्या किडीने अंडी घालू नये याकरता सुरुवातीलाच 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. पीक पेरणीच्या 30-35 दिवसानंतर प्रादुर्भाव दिसताच पुढील प्रमाणे औषध 7 ते 10 दिवसाच्या अंतराने आलटून पालटून फवारावीत. ट्रायझोफॉस 40 EC 16 मिली किंवा थायक्लोप्रिड 21.7 EC 15 मिली किंवा थायमेथोक्झाम 12.6% व लॅम्बडा सायहॅलोथ्रिन 9.5 ZC 2.5 ग्रॅम याप्रमाणे औषधे आपण आलटून पालटून फवारू शकता. धन्यवाद.